हाय फ्रेंड, आज आपण लेसन नंबर 11 अकाउंटिंग वाउचर मधीलच जर्नल एंट्रीज ज्या काल आपण इथं सोडवलेल्या आहेत त्या टॅली प्राइम सॉफ्टवेअरमध्ये कशा करायच्या हे पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. हाय फ्रेंड्स, काल आपण अकाउंटिंग वाउचरच्या जर्नल एंट्रीचं एक्झाम्पल असेल ते कसं सोडवायचं हे पाहिलं होतं. आता हे आपल्याला काय करायचे आहे, टॅली प्राइम सॉफ्टवेअरमध्ये सोडवायचं आहे. तर काल जी तुम्ही नोटबुक लिहिली असेल ती नोटबुकच आजची आहे, आज काय टेबल लिहायची गरज नाही. फक्त इथं बघा, हे एवढं ऍडिशनल मी ऍड केलेलं आहे आजच्या या नोटबुकमध्ये. तुम्ही सुद्धा कालची जी नोटबुक लिहिली असेल त्याच्यामध्ये हे सगळं ऍड करायचं आहे. इथं बघा, दिसतंय कंट्रोल प्लस एच आणि डबल एंट्री, हे काय केलेलं आहे मी ऍड केलेलं आहे. तर हे ऍड करून घ्यायचं आहे. चला आता आपण स्टार्ट करूया आजचा आपला टॅली प्राइम सॉफ्टवेअरमध्ये प्रॅक्टिकली एंट्रीज करायला. तुम्हाला काय करायचे आहे, टॅली प्राइम सॉफ्टवेअर पहिल्यांदा ओपन करायचे आहे. डबल क्लिक केलं की सॉफ्टवेअर ओपन होतं. सेम कंटिन्युइंग एज्युकेशन मोड, इथं आता आपण कंपनी बनवून घेणार आहे, नवीन कंपनी क्रिएट, याला नाव द्यायचं जर्नल एंट्री. इथं सेम महाराष्ट्र, सेम इथं अकाउंट मेंटेन अकाउंट यस, बाकी सगळं नो. आता इथं बघा, मला काय करायचे आहे, पहिल्यांदा वाउचर एंट्री क्रिएशनची स्क्रीन पाहायची आहे. कुठून वाउचर एंट्री करायच्या, कुठं करायच्या हे सगळ्यात पहिल्यांदा पाहायचं आहे. तर त्या कुठं करायचे आहेत, गेटवे ऑफ टॅली वाउचर्स मध्ये. हे बघा, गेटवे ऑफ टॅलीची स्क्रीन आहे इथं. इथं खाली वाउचर्स नावाची स्क्रीन आहे बघा. इथं इथं क्लिक केलं की इथं जी स्क्रीन येते, इथं काय करायचं तुम्हाला, वाउचर एंट्रीज करायचे आहेत तुमच्या इथं. आता इथं बघा, माझे तर सीआरडीआर दिसत नाहीये, तुमच्या इथं जर सीआरडीआर दिसत नसेल बरोबर, तर त्यासाठी ऍक्टिव्हेशन असतं की जेणेकरून सीआरडीआर दिसलं पाहिजे. आता हे दिसण्यासाठी काय करायचं, तर बघा आपण इथं हे स्टेप दिलेत, गेटवे ऑफ टॅली वाउचर F12, सेम गेटवे ऑफ टॅली वाउचर, इथं पहिल्यांदा F12 करायचं. F12 केल्यानंतर यूज सीआरडीआर इन्स्टॉल्ड अप टू बाय ड्युरिंग वाउचर एंट्री, यूज सीआरडीआर इन्स्टॉल्ड अप टू बाय ड्युरिंग वाउचर एंट्री, काय करायचं, यस करायचं. तुमच्या बघा, असं नो असेल, मी मागाशी यस केलं तर माझ्या यस होतं, तुमच्या इथं काय असेल, नो असेल. यूज सीआरडीआर इन्स्टंट ऑफ टू बाय ड्युरिंग वाउचर एंट्री, हे काय करायचं, यस करायचं. कीबोर्ड न वाय प्रेस करायचं, एंटर बटन प्रेस करायचं, ते यस होतं. एंटर एंटर करत खाली यायचं. आता बघा, मी ते यस केलं तरी इथं मला सीआरडीआर दिसतंय का, नाही दिसत. त्यानंतर अजून खाली देत बघा, इथं तरीही दिसत नसेल तर काय करायचं, कंट्रोल प्लस एच. कंट्रोल प्लस एच म्हणजेच हा इथं बघा शॉर्टकट की दिले चेंज मोडचे, इथं क्लिक केलं किंवा कंट्रोल प्लस एच केलं तर अर्थ त्याचा काय होतो, सेमच होतो. त्यानंतर कंट्रोल प्लस एच करतो मी कीबोर्डनं, बघा अशी स्क्रीन येईल. या स्क्रीन मध्ये काय करायचं, डबल एंट्री जी आहे ती काय करायची, सिलेक्ट करायची, एंटर बटन प्रेस करायचं. बघा, इथं सीआरडीआर मधलं डीआर दिसतंय बरोबर, म्हणजे आता आपलं सीआरडीआरचं ऍक्टिव्हेशन झालेलं आहे. आता आपल्या सीआरडीआरचं ऍक्टिव्हेशन झाल्यानंतर बघा, इथं जर्नल एंट्री करायच्या स्टेप्स दिलेत. मी पुन्हा बघ दातो जर्नल एंट्रीज मध्ये, सेम गेटवे ऑफ टॅली वाउचर्स इथं आलो आहे. त्यांनी तीन चार स्टेप दिलेत बघा जर्नल एंट्री. पहिली काय, सिलेक्ट डेट यूज अप टू, ज्यास इथं मी जाईल त्यास काय करू शकतो, मला जी वाउचर डेट हवी ती मी अप टू न प्रेस करू शकतो. इथं क्लिक केलं तरी चालू शकतं किंवा अप टू कीबोर्ड न प्रेस केलं तरी चालू शकतं. इथं बघा, आता वाउचर डेट इथे, इथं मला जी हवी ती मी डेट घेऊ शकतो. आता मी काय करतोय, तर एज्युकेशन मोड मधून वर्क करतोय, म्हणजे इथं मला एक आणि दोन तारीख फक्त यूज करू शकतो, बाकीच्या तारखा काय होतात, यूज होत नाही. जसं की मी तर 5 तारीख घेतली, 5-4, एंटर बटन प्रेस केलं काही होत नाही का, तर तिथं माझ्याकडे एज्युकेशन मोड चालू आहे. पण तेच मी 2-4 घेतलं तर एंटर होत आहे, कारण की एज्युकेशन मोड मध्ये 1 आणि 2 तारीख काय होती, ऍक्सेप्ट होती. मी पुन्हा 1-4 करतो. पण तुमचं जर एज्युकेशनल मोड नसेल तर तुम्ही काय करू शकता, एफ टू न यूज करू शकता आणि डेट घेऊ शकता. इथे डेट दिलेत बघा, या डेट तुम्ही घ्यायचं आहेत, तुमच्याकडे लायसन कॉपी असेल तर, एज्युकेशन कॉपी असेल तर या डेट घेऊ नका, 1 तारखेला सगळ्या एंट्री करा तुम्ही
करून टाका. बघा मी आता एक तारीख घेतली आहे इथं, त्यानंतर इथं लेजर क्रिएशनची स्क्रीन दाखवते बाय डिफॉल्ट, कारण मी अजून एकही या कंपनीत लेजर तयार केलेलं नाहीये म्हणून. बघा त्यानंतर पहिली स्टेप केली मी, डेट घेतली, त्यानंतर दुसरी स्टेप काय आहे, यूज फंक्शन की सिलेक्ट वाउचर. वाउचर मला सिलेक्ट करायचं आहे. आता इथं मी पहिली एंट्री सोडवणार आहे, यासाठी मी पहिल्यांदा डेट घेतली. आता मला इथं वाउचर सिलेक्ट करायचा, कोणता वाउचर आहे, रिसिप्ट वाउचर. आता जी शॉर्टकट की इथं लिहिले का, नाही लिहिले, तुम्ही लिहून घेतले असतील. बघा इथं पण शॉर्टकट की दाखवत आहेत, रिसिप्टला कुठले एफ सिक्स आहे. सेम इथं परचेसला कोणती दिली बघा, एफ नाईन, सेल्सला एफ एट, त्यानंतर कॉन्ट्राला एफ फोर इथं दिलेत बघा, त्यानंतर पेमेंट वाउचरला एफ फाईव्ह दिलेत का, तर दिलेत. आता मी या एंट्रीच्या फंक्शन कीज ला यूज करण्यासाठी काय केलं, टाइप करून घेतलं इथं. आता मी इथं काय करणार, एफ सिक्स प्रेस करणार कीबोर्ड न किंवा इथं रिसिप्ट वर क्लिक करणार. म्हणजे काय आला, माझा रिसिप्ट वाउचर आला, मी डेट घेतली, त्यात माझी रिसिप्ट वाउचर आला. मी पहिल्या दोन कंडिशन काय आल्या, कम्प्लीट केल्या, डेट घेतली वाउचरची, त्यानंतर वाउचर सिलेक्ट केला. त्यात तिसरा काय बघा, सीआर ऑर डीआर, सॉफ्टवेअर मध्ये सीआर किंवा डीआर यामधील जे पहिले येईल ते लेजर पहिल्यांदा घ्यावे. जर ते लेजर तयार नसेल तर अल्ट सी वापरून तयार करावे, आणि जर ते लेजर तयार असेल तर सिलेक्ट करून घ्यावे. एकदम इम्पॉर्टंट आहे बघा, इथं सॉफ्टवेअर मध्ये सीआर किंवा डीआर यातलं जे पहिल्यांदा विचारलं ते तुम्ही पहिल्यांदा घ्यायचं. तर काय विचारलंय, सीआर. काय काय मुलं काय करतात, नोटबुक मध्ये चेक करतात, नोटबुक मध्ये काय लिहिलंय पहिल्यांदा, कुणाच्या नोटबुक मध्ये उलटं लिहिलं असेल, डीआर लिहिलं असेल पहिल्यांदा, तर डीआर घ्यायला जातात. इथं काय विचारलंय पहिल्यांदा, सीआर. म्हणजे काय घ्यायचं, पहिल्यांदा सीआरच घ्यायचं आहे. आता बघा सीआर घ्यायचं आहे, सीआर घ्यायचं, कोणतं सीआरला लेजर येणार आहे, प्रणाली कॅपिटल. तर इथं लिहिलंय बघा, तयार असेल, तयार नसेल तर काय करायचं, अल्ट सी न तयार करून घ्यायचं, आणि तयार असेल तर सिलेक्ट करून घ्यायचं. आता तयार नाहीये म्हणून आपण काय करूया, प्रणाली कॅपिटल हे लेजर तयार करून घेऊया. कसं तयार करायचं, अल्ट प्लस सी, किंवा इथं क्रिएटर ऑप्शन आहे बघा वर, इथं क्लिक केलं तरी चालू शकतं. मी अल्ट प्लस सी युज करतो. इथं मी आता अल्ट प्लस सी ना क्रिएट करून घेतोय बघा. अल्ट प्लस सी केलं, त्यानंतर इथं नाव टाईप करणार प्रणाली कॅपिटल. प्रणाली कॅपिटल घेतल्यानंतर अंडर ग्रुप कुठला येणार, तुम्हाला माहितीच आहे, कॅपिटल अकाउंट. इथं बघा आता ओपनिंग बॅलन्स जे पहिले दाखवाय ते दाखवत नाही का, तर आता आपला वाउचर एंट्री करताना वाउचरचा बॅलन्स घ्यायचा आहे. तो कुठे येतो, तर इथं येतो. इथं आपण तो वाउचरचा बॅलन्स काय असेल तो घ्यायचा आहे. इथं बघा, मगाशी मी डेट घेतली, इथं डेट दाखवतं, इथं वाउचर दाखवतो, इथं लेजर दाखवतो, तर सीआरला तयार झालं. आता इथं मी अमाऊंट घेणार, किती अमाऊंट आहे, 10,000 रुपये घेतली. त्यानंतर एंटर बटन प्रेस केलं की बाय वर्कआउट डिफॉल्ट बघा डीआर इथं खाली आलंय. म्हणजेच काय, आता सीआर झालं, मला डीआर घ्यायचं आहे. आता माझं सिलेक्शन डीआर वर आहे, मला ते पुढे घ्यायचं आहे, मग एंटर बटन प्रेस करायचं. आता माझं सिलेक्शन डीआर वरून पुढे आलंय. आता इथं मला काय करायचंय, कॅश घ्यायचे. कॅश लेजर तयार असतं का, तर असतं. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि कॅश ही दोन लेजर काय असतात, तयार असतात. इथं बघा बाय डिफॉल्ट एक स्क्रीन दाखवते तयार असलेल्या लेजरची नाव, आणि इथं साईडला वर एक ऑप्शन क्रिएट दिला आहे. तुम्हाला अल्ट सी नसेल वापरायचं, तर तुम्ही इथं क्रिएट वर क्लिक करून सुद्धा क्रिएट करू शकता. मग आता मी इथं कॅश सिलेक्ट करून घेणार आहे, एंटर. बाकी काही भरायची गरज नाही, नॅरेशन आता भरायची गरज नाही. एंटर केलं, त्यानंतर सगळ्यात शेवटी इथं विचारते ऍक्सेप्ट करू का, तर एंटर बटन प्रेस करायचं किंवा येस वर क्लिक करायचं. माझी एंट्री काय होणार, ऍक्सेप्ट झालेली आहे. अशा प्रकारे मी पहिली एंट्रीज तयार केली आहे. आता मला दुसरी तयार करायची आहे, त्याची डेट पहिल्यांदा मी सिलेक्ट करून घेणार. बघा इथं सेम दिल्याप्रमाणे तीन चारही वापरायचे आहेत. आता इथं काय आलाय, कुठला वाउचर आलाय, परचेस वाउचर. सेम पहिल्यांदा मी काय करणार, डेट सिलेक्ट करून घेणार, एफ टू डेट. आता मी तर डेट बदलत नाही, माझं एज्युकेशन मोड आहे म्हणून. त्यानंतर दुसरं काय, सिलेक्ट वाउचर. परचेस वाउचरला काय, एफ नाईन, मी कीबोर्ड एफ नाईन प्रेस केलं. त्यानंतर सीआरडीआर घ्यायचे मला. इथं सीआरडीआर दिसतंय का, माझं सीआरडीआर चं ऍक्टिव्हेशन तर झालेलं आहे, पण इथं सीआरडीआर दिसत नाही. इथं चार नंबरची टीप दिली बघा, सीआरडीआर चं ऍक्टिव्हेशन केल्यानंतर परचेस किंवा सेल्स वाउचरची एंट्री करताना सीआरडीआर न दिसता पार्टी नेम, स्टॉक आयटम, रेट, अमाऊंट असे दिसत असेल तर. बस दिसते का, पार्टी नेम, स्टॉक, रेट, अमाऊंट असं दिसत असेल तर काय करायचं,
कंट्रोल प्लस एच करायचं आणि ऍज अ वाउचर वापरून सीआरडीआर आणायचं. काय करायचं? कंट्रोल प्लस एच. बघा आता इथं कंट्रोल प्लस एच म्हणजेच चेंज मोड वर क्लिक केलं तरी तुम्ही चालू शकता. मी कीबोर्ड न कंट्रोल प्लस एच करतो. आलं का इथं? मी कीबोर्ड न इथं क्लिक केल्यानंतर असा ऑप्शन वर येतो. इथं मी काय करणार? ऍज अ वाउचर सिलेक्ट करून एंटर करणार. तेच मी इथं क्लिक केलं तरी पण सेम येते बघा स्क्रीन. ऍज अ वाउचर सिलेक्ट करून घ्यायचं. सेम बघा आता इथं सीआर आलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. आता माझ्याकडे सप्लाय इनव्हॉइस नंबर आहे का इथं दिलेला? नाही दिला, म्हणजे मी टाकणार नाही. एंटर बटन प्रेस करून पुढे येणार. डेट पण नाही माझ्याकडे सप्लाय इनव्हॉइस नंबरची. मग काय करणार इथं? एंटर बटन प्रेस करून पुढे येणार. त्यानंतर बघा आता इथं काय विचारते मला? सीआर विचारते. सीआर ला काय आहे? अतुल क्रेडिटर. तयार आहे का? नाहीये. मग क्रिएट करायचं अल्ट प्लस सी किंवा इथं क्रिएट वर क्लिक. क्रिएट वर क्लिक केलं की लेजर क्रिएशन स्क्रीन आली बघा इथं. नावाच्या पुढे नेमच्या पुढे नाव टाकायचं. अंडर ग्रुप संधी क्रिएटर. इथं बाकी काय भरायचं नाही. बघा आता तर जे क्रिएटर असेल त्याचा रिसिप्ट नोट नंबर हे ते सगळं विचारता. इथं आता काय टाकायचं नाही. आपण जसं पुढे जाऊ तसं हे सगळं बघणार आहे. त्यानंतर अमाऊंट टाकायची त्याची 5,000 रुपये. सेम आता डेबिटला काय येणार आहे? परचेस गुड्स. तयार आहे का? तयार नाहीये. मग तयार करायसाठी काय करायचं? इथं क्रिएट अल्ट प्लस क्रिएट केल्यानंतर इथं ग्रुप येणार त्याला परचेस गुड्स. क्रिएट काय तुम्ही अल्ट प्लस सी पण वापरू शकता किंवा वरच्या साईडला क्लिक पण करू शकता. एंट्री ऍक्सेप्ट. त्यानंतर तिसरी करण्यासाठी पुन्हा मी काय करणार? वाउचर सिलेक्ट करून घेणार. यपेट डेट मला सिलेक्ट करता येत नाही, मी डेट घेत नाही. डायरेक्ट वाउचर सिलेक्ट करून घेतो. यपेट इथं आला बघा सेल्स वाउचर. इथं सुद्धा क्लिक करू शकता. आता इथून पुढे मी शॉर्टकट युज न करता काय करत जाईन? इथं क्रिएट करून घेत जाईन. कारण की तुम्हाला माऊसमुळे मला दाखवता येईल की मी कुठं क्लिक केलं आहे ते. इथं बघा सेल्सला पुन्हा सीआरडीआर दिसत नाही. पुन्हा मी येणार चेंज मोड वाउचर. आलं पुन्हा सीआरडीआर. डीआर फर्स्टला विचारतोय. डीआर ला कॅश आहे, कॅश तयार असतं. सिलेक्ट करायची, एंटर बटन प्रेस करायचं. इथं काय भरायची गरज नाहीये. त्यानंतर अमाऊंट किती आहे कॅशची? 2,000 रुपये. क्रेडिटला काय आहे? सेल्स गुड्स. तयार नाहीये. मग इथं तयार करून घेऊया. क्रेड सेल्स गुड्स अंडर सेल्स अकाउंट एंट्री ऍक्सेप्ट. नेक्स्ट 8-4 कॉन्ट्रा वाउचर F4 सिलेक्ट करायचं आहे. F4 सिलेक्ट केला, कॉन्ट्रा वाउचर आला. त्यानंतर क्रेडिटला कॅश आहे, कॅश सिलेक्ट करून घेतली. अमाऊंट घ्यायची 1,000 रुपये. डेबिटला येणार HDFC बँक. तयार नाहीये. मग तयार करण्यासाठी मी काय करणार? क्रेड अंडर ग्रुप घेणार बँक अकाउंट. इथं काही बँकेचे डिटेल्स भरायची गरज नाहीये. आता बघा इथं पैसे कसे जमा करतोय ते पण इथं दाखवत आहे. तुमच्याकडे नोटा असतील तर ते टाकू शकता. एंट्री कम्प्लीट झाली आहे. त्यानंतर पेमेंट वाउचरची आहे F5. इथं मी F5 सिलेक्ट केलं. F5 सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं दाखवतंय. डेबिटला पहिल्यांदा काय येणार? सॅलरी पेड. लेजर तयार आहे का? नाहीये. क्रेडिट सॅलरी पेड इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. अमाऊंट घ्यायची आहे 100. क्रेडिटला येणार HDFC बँक. बँक तयार आहे बघा इथं HDFC बँक. अशा प्रकारे मी केलेत. या सगळ्या एंट्रीज सोडवल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे? या एंट्रीचा रिपोर्ट बघायचा आहे. रिपोर्ट कसा बघायचा? मी गेटवे ऑफ टेलला येणार. गेटवे ऑफ टेलला आल्यानंतर डे बुकच्या ऐवजी इथं बघा डिस्प्ले मोर रिपोर्ट म्हणून एक ऑप्शन आहे. डिस्प्ले मोर रिपोर्ट मध्ये काय आहे? 2 ऑप्शन आहे बघा 3 डे बुक. डे बुक वर क्लिक केलं की आता इथं बघा 1 सगळ्या एंट्री दाखवतील. तुमचं लायसन्स कॉपी असेल तर तुम्ही सगळ्या एंट्रीला काय केलं असणार? डेट चेंज केली असेल तर ते इथं दिसत नसेल. तर अशा वेळेस काय करायचं? अल्ट प्लस F2. अल्ट प्लस F2 केल्यानंतर इथं बघा चेंज युअर फायनान्शियल पिरियड. आपला फायनान्शियल पिरियड टाकायचा. स्टार्टिंग होणार 1-4 पासून एंड होणार 31-3 पर्यंत.
त्यानंतर तुम्हाला इथं सगळ्या एंट्रीज काय होतील, व्ह्यू होतील, दिसतील. अशा प्रकारे आपण इथं रिपोर्ट्स पण बघू शकतो. तर चला तुम्ही पण हे सगळं करून बघा. आपण आज इथंच थांबूया. थँक्यू. या व्हिडिओबद्दल किंवा टॅली प्राईम कोर्सबद्दल तुम्हाला काही शंका असेल, अडचण असेल, तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, त्याचं उत्तर मी नक्की देईन. तसेच हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.